नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण इतिहासाची साधने पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. इतिहासाची साधने. भूतकाळातील मानवाने वापरलेल्या असंख्य वस्तू आजही सापडतात. अशाच वस्तूंना ऐतिहासिक अवशेष असे म्हटले जाते. या अवशेषात दैनंदिन वापराच्या वस्तूबरोबर किल्ले, लेणी, स्तूप, नाणी, शिलालेख इत्यादींचाही समावेश होतो. याशिवाय चालीरीती, परंपरा, लोकसाहित्य, ऐतिहासिक कागदपत्रे, लोककला यांचाही आधारे आपल्याला इतिहास कळतो. या सर्वांना इतिहासाची साधने असे म्हटले जाते. इतिहासाच्या अभ्यासाची साधने 3 प्रकारची असतात. 1. भौतिक साधन, 2. लिखित साधन, 3. मौखिक साधन. पैकी पहिलं भौतिक साधने. मानवाने अश्मयुगात दगडापासून तयार केलेली हत्यारे वापरली. त्या तर पुढील काळात तांबे, कांस, लोखंड इत्यादी धातूंचा वापर करून हत्यारे बनवली. विविध हत्यारांत झालेल्या या सुधारणांच्या आधारे मानवाच्या तंत्रज्ञानाच्या प्रगतीची माहिती मिळते. पुरातन काळातील काही वस्तू, घरे, इमारती, लेणी, मंदिरे यांच्याद्वारे त्या काळाविषयी महत्त्वाची माहिती मिळते. पुरातन काळातील अवशेष भूकंप, महापूर किंवा अन्य कारणाने जमिनीखाली गाडली जातात. हे अवशेष जसेच्या तसे बाहेर काढण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने जमिनीचे खोदकाम करतात. त्याला पुरातत्त्वीय उत्खनन असे म्हणतात. या उत्खननात सापडलेल्या अवशेषांचा शास्त्रशुद्ध अभ्यास करावा लागतो. त्या शास्त्राला पुरातत्त्वविद्या असे म्हणतात. सापडलेल्या पुरातन वस्तूंमधील खापराच्या तुकड्यांचे आकार, त्यावरील रंग व नक्षी, त्यांची जाडी यावरून ती भांडी कोणत्या काळातील असावीत याचा अंदाज बांधता येतो. दागदागिने आणि इतर वस्तूंवरून मानवी समाजाची परस्पर संबंधांची माहिती मिळते. धान्यांचे कण, फळांच्या बिया आणि प्राण्यांची हाडे यावरून आहाराची माहिती मिळते. वेगवेगळ्या काळात माणसाने बांधलेल्या घरांची आणि इमारतींचे अवशेष सापडतात. याशिवाय नाणी, मुद्राही सापडल्या जातात. या सर्वांच्या सहाय्याने मानवी व्यवहाराची माहिती मिळून येते. मानवी प्रगतीचे टप्पेही कळले जातात. या सर्व वस्तूंना भौतिक साधने असे म्हटले जाते. लिखित साधने. मंदिराच्या लेण्यांच्या भिंती, शिळा, ताम्रपट भांडी, कच्च्या विटा इत्यादीवर लिहिलेल्या लेखांचा अवशेष लिखित साधनात होतो. सुरुवातीच्या काळात माणूस कच्च्या विटा, पपायरस झाडांची साली, ताडपत्रे, भुर्जपत्रे यावर बोरून लिहित असे. लिहिण्यासाठी वापरलेला रंग वनस्पतीपासून तयार केले जात. तसे डिंक, काजळी आणि पाणी यांच्या मिश्रणातून तयार केलेल्या शाईचा वापर केला जात असे. मानवाला लिपीचा विकास करण्यासाठी हजारो वर्षे लागली. माणसाचा अनुभव व ज्ञान जसजसे वाढत गेले तसे त्याने विविध पद्धतीने लिखाण करण्यास सुरुवात केली. सभोवताली घडलेल्या घटना, दरबारी कामकाजाचे वृत्तांत इत्यादी माहिती लिहून ठेवण्याची पद्धत सुरू झाली. अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे दगडावर किंवा तांब्याच्या पत्र्यावर कोरून ठेवलेली आहेत. कालांतराने वाङ्मयाचे अनेक प्रकार निर्माण झाले. नाटके, काव्ये, प्रवासवर्णने तसेच शास्त्रीय विषयावरील लेखन झाले. अशा साहित्याला लिखित साधने असे म्हणतात. मौखिक साधने. काही साहित्य माहितीच्या किंवा पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जात. पिढ्यानपिढ्या असे साहित्य जपले जाते. ते लिखित स्वरूपात नसते. या साहित्याला मौखिक साधने असे म्हटले जाते. मौखिक साधनामध्ये ओव्या, लोकगीते, लोककथा इत्यादींचा समावेश होतो. भारताच्या प्राचीन इतिहासाची साधने.
भारताच्या प्राचीन काळातील माहिती पुरातत्त्वीय उत्खननातून मिळते. ज्या काळातील लिखित साधने उपलब्ध नाहीत त्या काळासंबंधी ही माहिती विशेष महत्त्वाची ठरते. उत्खननात मिळणाऱ्या मानवी हाडावरून व्यक्तींचे वय, लिंग यांची माहिती मिळते. नगररचनेच्या अवशेषामुळे तत्कालीन रस्ते, घरे यांची बांधकामाची कल्पना येते. वैदिक वाङ्मय, रामायण आणि महाभारत ही महाकाव्य, जैन वाङ्मय आणि बौद्ध धर्माचे ग्रंथ यामुळे भारताच्या प्राचीन इतिहास समजण्यास मदत होते. शिलालेख, परकीय प्रवासांची प्रवासवर्णने इत्यादी साधने ही इतिहास समजण्यास उपयुक्त ठरतात. ताम्रपट म्हणजे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेले लेख. निरनिराळ्या राजांच्या काळात दिलेल्या दानांचे उल्लेख ताम्रपटावर असतो. त्यात दान देण्याचा काळ, स्थळ, प्रसंग यांची नोंद सापडते. नाण्यामुळे भारताच्या प्राचीन इतिहासाचा पुरावा मिळतो. काही नाण्यांवर राजांची नावे दिलेली असतात. नाण्यात वापरलेल्या धातूवरून त्या काळातील आर्थिक परिस्थिती कळून येते. इतिहास लेखनाबाबत घ्यावयाची काळजी. या सर्व साधनाद्वारे इतिहास लिहिताना काळजी घ्यावी लागते. उत्खननात सापडलेल्या वस्तूंचा कालखंड शास्त्रीय पद्धतीने ठरवावा लागतो. उत्खननात सापडलेले पुरावे लिखित साहित्याशी पडताळून पाहावे लागतात. त्याचप्रमाणे लिखित साहित्यातील पुरावेही तपासून पाहावे लागतात. त्याची छाननी करून इतर साधनांच्या साहाय्याने विश्वासार्ह ठरलेल्या निष्कर्षाशी ते पडताळून पाहावे लागतात. इतिहास लेखनात अशा शास्त्रीय पद्धतीच्या वापराला महत्त्व आहे.